नमस्कार मंडळी, हे बघा आज आपण झणझणीत असं मटण केलेलं आहे. तर चला तर आपण ही रेसिपी पाहायला घेऊया, कसं कसं काय काय केलेलं आहे ते. तर चला आता कांदा खोबऱ्याच्या वाटणात मालवणी पद्धतीमध्ये हे मटण केलेले आहे. तर चला आता ही रेसिपी पाहायला घेऊया. नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा आज मी आपणास मटण रेसिपी करून दाखवणार आहे. माझ्या चॅनलवर बहुतेक वेळा आहे, पण आता नवीन जे आपले यूट्यूबर असतात आपले मित्रमंडळी, त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा वाटप कसं केलेलं आहे ते दाखवून मी तुम्हाला ही मटणाची रेसिपी दाखवणार आहे. तर हे बघा मी ओला नारळ एक आहे ते भाजून वगैरे घेतलेला, आणि 4 कांदे आहेत ते पण भाजून घेतलेले, आणि कांदे भाजताना त्यामध्ये धणे, बडीशेप आणि काळं मिरी घेतलेलं आहे. हे बघा काळं मिरी वगैरे सगळं भाजलेलं आहे. त्यांनी कसं मटणाला छान चव येते. माझं वाटणाची रेसिपी चॅनलवरती बहुतेक रेसिपीमध्ये आहे, पण अशा प्रकारे जर मटणाचं वाटण करायचं असेल तर थोडेसे धणे, बडीशेप वगैरे घालून केलं तर अजून छान चव येते. गरम मसाल्यामध्ये सगळं असतं, पण ताजं ताजं जर असं केलं तर अजून छान अशी चव येते. तर आता हे मी सर्व वाटून घेणार आहे. मी सर्व भाजून घेतलं, जास्त मोठे व्हिडिओ होत राहतात त्यामुळे खोबरं आणि कांदा मी भाजून घेतला. आता आपल्याला ह्याला मसाला वगैरे लावून घ्यायचा आहे. हे बघा आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ताची ह्याची पेस्ट आहे. कढीपत्ता घालून पण मी वाटते, जेणेकरून प्रत्येक जेवणामध्ये माझ्या चव येते, आणि मी अशाच प्रकारे पेस्ट करते. कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण वाटून. आणि बघा हिरवीगार राहिले, जरी 5-7 दिवस झाले हे माझे वाटून, तरी पण काय माहिती आहे थंड पाणी घालून मी वाटल्यामुळे पेस्ट कशी छान अशी हिरवीगार राहते. त्यामुळे वाटताना तुम्ही थंड असे हिरवी मिरचीची पेस्ट वगैरे वाटायची झाली तर थंड पाण्याचा वापर करा. आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हळद 1 चमचा घेतलेली आहे. हे 1/2 किलो मटणासाठी मी तुम्हाला दाखवते. हे बघा लाल तिखट मसाला, हा आपला मालवणी मसाला, घरगुती गरम मसाला, आणि हा मी बाजारातला मटण मसाला घेतलाय. त्याने छान अशी चव येते. अजून आपल्या घरातले जे मसाले असतील ते घालून जरी केलं तरी चालतं, पण हा मी बाजारी मटण मसाला घेतलेला आहे. आणि आता आपल्याला बघा हे मी मूठभर जायसारखी पुदिना घेते. मटणामध्ये ना किंवा चिकनमध्ये तुम्ही पुदिना वगैरे घातला तरच छान चव येते. मी आलं लसूणच्या पेस्टमध्ये वाटलेलं नाही आहे, कारण मला बाकीच्या गोष्टीमध्ये कधी कधी मी घालत नाही, पण मटणामध्येही आणि चिकनमध्ये मला पुदिना लागतो. त्याच्यामुळे पुदिना असं हे बघा मी चुरून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं चुरलं तर हा कसा राहील, ह्याच्यामध्ये चांगला शिजला जातो. तर आपण हाताने चुरून घ्यायचा. आणि आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा आता हे मी सर्व एकजीव करून घेणार, जेणेकरून व्यवस्थित मटणाला मीठ मसाला लागला पाहिजे. भले तुम्ही अर्धा तास ठेवा लावून झाल्याच्या नंतर, आणि मग करायला घ्या. आता हे आणि मी 1 चमचा लाल तिखट मसाला फोडणीला पण देणार आहे. तुम्ही म्हणाल एवढा मसाला का, तर मटणाला झणझणीत कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं तर तिखटपणा येत नाही. त्याच्यामुळे मटण जर करायचं झालं तर तुम्ही झणझणीत करायचं, तरच मटणाला चव येते. त्याच्यामुळे फोडणीला पण मी हे घालणार आहे, मसाला घालणार आहे 1 चमचा. आता ह्याला लावून व्यवस्थित घेऊया, आणि आपण नंतर अर्ध्या तासाने हे करायला घेऊया. हे बघा छान असं आपण आता हे मटणाला मीठ मसाला लावून मॅरिनेट करून घेतलं आहे. तोपर्यंत मी आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण वाटते. मी आता हे ओला नारळ घेतलेलं आहे. सुका खोबऱ्याचं पण असतं, पण आता ओला नारळाला रस जास्त येतो, त्यामुळे ओला नारळाचा घेतलेला आहे. तर चला आता कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेते, आणि मग मटण फोडणीला घालूया अर्ध्या तासानंतर. हे बघा यामध्ये कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतले, कारण मटणाला तेल जास्त लागतं त्याच्यामुळे. आणि मोठे असे 2 कांदे घेतले. जेवढे कांदे घालाल तेवढी तुमच्या मटणाला छान अशी चव येते. भले 3 कांदे असते तरी चालून जातील, पण आता हे मोठे होते त्यामुळे मी 2 कांदे घेतले. आणि कांदा चांगला व्यवस्थित, कांदा आणि कढीपत्ता घेतला आहे. मूठभर जायसारखा कढीपत्ता घेतला आहे. जरी मी आलं लसूणची पेस्टमध्ये कढीपत्ता वापरला तरी असं फोडणीला कढीपत्ता घालायचा असेल तर घालायचा, नसला तर तमालपत्राची पानं तरी तुम्ही वापरला तरी चालून जाईल. आता कांदा आपण व्यवस्थित भाजू देऊया. हे बघा कांदा नरम झाला, पण मटण करताना, चिकन करताना कसा माहिती आहे, कांदा चांगला भाजला गेला पाहिजे. मग अजून थोडा भाजून घ्यायचा. हे बघा मस्त असा आपला कांदा भाजला आहे छान असा. इतका कांदा तुम्ही घालाल ना तेवढी तुमच्या मटणाला छान अशी चव येते. आणि हे बघा कोथिंबीर पण जरा फोडणीला द्या, अजून तुमच्या मटणाला छान अशी चव येणार. आणि थोडं ह्यामध्ये कोथिंबीर भाजू द्या. हे बघा आपली कोथिंबीर पण ह्यात, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता छान भाजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे मटण घालून घ्यायचं आहे.
20 मिनटं होऊन गेली भात बीत करेपर्यंत. आता आपल्याला 20 मिनटं झाल्याच्या नंतर मी हा फोडणीला घालायला घेतलं आणि मस्तपैकी असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. तर व्यवस्थित तेल वगैरे घातले, कांदा वगैरे व्यवस्थित, पुदिना वगैरे असा व्यवस्थित घातला, कोथिंबीर, तर मटणला चव छान येते. मसाले वगैरे पण व्यवस्थित घातले तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मसाले देईनच तुम्हाला. आता मी काय माहिती आहे जरा तिखट होणार, त्यामुळे थोडासा 1 चमचा मसाला फोडणीला घालणार होता तो नाही घालून घेतला, कारण व्यवस्थित झालं. कारण कांदा खोबऱ्याच्या वाटण्याने कमी घालणार आहे ना, एकाच नारळाचं केलं. जर दीड वाटी नारळाचं केलं तर आपल्याला अजून 1 चमचा मसाला वाढवायला झाला असतो. त्याच्यामुळे एवढा जास्त असं माणसं असेल ना तर कांदा खोबऱ्याचं वाटण जास्त घातले तर मसाले पण तुम्ही जास्त घालायचे. तर कमी माणसांमध्ये मग 5 ते 7, 8 माणसांना हे होऊन जातं. आता व्यवस्थित असं आपल्याला या तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आपल्याला तेलामध्ये शिजवायचं आहे, त्यासाठी याच्यावरती झाकण मारून पाणी ठेवायचं आहे. हे बघा यामध्ये आपण पाणी ठेवूया आणि थोडासा स्लो आणि फास्टच्या मध्ये करून शिजवून घेऊया. हे बघा 5 मिनटं आपण पाणी न घालता शिजवलं आहे. हे पाणी पण तापलेलं, हे पाणी पण आपल्याला वापरायचं आहे. तर आता आधी परतून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. बघितलं व्यवस्थित असे मसाले आहे, त्यामुळे मसाला जास्त घालायची गरज लागणार नाही. तर मी कांदा खोबरं व्यवस्थित घेतलेलं आहे. बघा छान असं तेलामध्ये छान शिजलं ना तर मगच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि गरम पाण्याचाच वापर करायचा मंडळी. आता हे ताटातलं पाणी आहे गरम झालेलं आहे, ते पण घालते ह्यामध्ये. आणि इकडे मी बाजूला पाणी गरम करतच ठेवते पियायला, ते पण पाणी ह्यामध्ये वापरायचं. गरम पाणीच वापरायचं. जास्त पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं. आणि मला 1 तास लागतो मटण शिजायला. हे मटण 1 तास लागतं शिजायला. हे बघा हे बाकीचं राहिलेलं गरम पाणी घालून घेते. हे बघा गरम पाणी वगैरे आपण मीठ वगैरे सगळं व्यवस्थित घातलेलं आहे. नंतर तुम्ही कांदा खोबरं घातल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं जर मीठ कमी आहे तर तुम्ही घालू शकता. आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे बघा आपल्याला झाकण ठेवताना पण पाणी घालूनच वर ठेवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित लवकर शिजलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर वाटलं तर मध्ये मध्ये काढून ढवळून पण बघायचं. तर आता हे व्यवस्थित पाणी कमी होईपर्यंत जवळजवळ पाऊण तासपर्यंत शिजून झाल्याच्या नंतर आपण बघूया. हे बघा ह्या ताटावरचं 2दा पाणी कमी झालं, 2दा मी पाणी ओतून घेतलं आणि अजून हे आपल्याला छान शिजवायचं. आता मी झाकण न देता असंच शिजवून घेणार आहे, जेणेकरून पाणी हे आपलं आटलं जायला पाहिजे. त्यामुळे आपण आता झाकण न ठेवता शिजवून घ्यायचं आहे. तर हे झाकण न ठेवता शिजवून घेऊया. हे बघा आता आपलं किती पाणी घातलेलं होतं, एवढं पाणी घातलेलं होतं. आणि आता बऱ्यापैकी आपलं हे होत आलं आहे. एखादी फोड बघायची, जास्त शिजलेलं नाही आहे पण बघायची आपण. हे बघा असं थोडंसं शिजलं गेलेलं आहे, आपल्याला ते अजून शिजवायचं आहे. पण आता आपल्याला वाटण घालून शिजवायचं आहे. आता हे जवळजवळ पाऊण तास झालेलं आहे, म्हणजे एक तास 1.5 तासापर्यंत हे मटण शिजतं. तुम्हाला जर कुकरला करायचं असेल तर कुकरमध्ये पण करू शकता, पण अशी जरा चव छान येते. आणि पायासूप करायचं असेल तर कुकरमध्ये ते पायासूपचं हे करायचं असतं, शिजवून घ्यायचं आणि मग सूप करायचं असतं. जर आणि मटण असं जर करायचं झालं ना तर अशा प्रकारे शिजवलं तर छान होतं. आणि मी हा ओल्या 1 नारळाचं वाटण घेतलेलं आहे. जर हे जवळजवळ म्हणजे 8 माणसांचं होऊन जातं. तर अजून सुकवायचं असेल तर व्यवस्थित आता आपल्याला शिजवायचं आहे, म्हणजे हे सुकलं जाणार व्यवस्थित. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पण हे करून पाणी घालून घेऊया. आता बघा पहिल्यासारखं आपण जेवढं पाणी होतं तेवढं पाणी करून घेतलं आणि वाटण वगैरे घालून. आणि पुन्हा आपल्याला हे पाऊण तास असंच पाण्यामध्ये शिजू दिलेलं. आता हे अर्धा तास आपल्याला वाटपामध्ये शिजू द्यायचं, तेव्हाच हे आपलं मटण छान शिजलं जाणार. आता हे जवळजवळ अर्धा तास मध्ये मध्ये ढवळून बघायचं, अर्धा तास आपल्याला शिजू द्यायचं आहे. हे बघा बऱ्यापैकी आपलं आता हे मटण होत आलंय. म्हणजे आता काय माहिती आहे, थंड झाल्यावर ते अजून सुकतं. आणि तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, काय हवी आहे त्यानुसार तुम्ही हे ठेवायचं. तुम्हाला जर अजून पातळ करायचं असेल तर थोडं पाणी घालून अजून तुम्ही शिजवलात, गरम पाणीच घालायचं मटण शिजवताना. ते बघा छान असं झालं. तुम्हाला आता दाखवते शिजलेल्या फोडी. हे बघा मस्त असं फोडी आपल्या ह्या शिजलेल्या आहेत. हे बघा छान शिजलं गेलं आहे. अशा प्रकारे शिजवलं ना जवळजवळ 1.5 तासपर्यंत हे मटण माझं शिजलं गेलं ह्याच्यावरती.
आता हे वाटण घातल्याच्या नंतर स्लो आणि फास्टमध्ये मी हे शिजवून घेतलं आणि थंड झाल्यावर अजून हे थपथपीत होऊन जातं आणि 8-9 माणसांना पुरेल इतकं हे एक ओला नारळाचा वापर करून आणि 3 कांदे असे आपण भाजायला घेतलेले तशा प्रकारे करून केलेलं आहे. आणि किती मसाला वगैरे काय घातलेला आहे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईनच. तर आता आपल्याला गॅस बंद करून ह्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा आता मस्त असं गॅस बंद करून आपण कोथिंबीर घालून घेतली आहे. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास मटनची रेसिपी करून दाखवलेली आहे. कांदा खोबऱ्याच्या वाटणातली मालवणी पद्धतीमध्ये आपण पण नक्की अशा प्रकारे करून बघा. खूप छान होतं. पुदिना वगैरे अशा पद्धतीत जे मी घातलेलं आहे त्या पद्धतीत तुम्ही पुदिना वगैरे मसाले वगैरे वापरून केलं ना तर मटण छान असं चविष्ट होतं. अशा पद्धतीमध्ये आपण नक्की करा. हे बघा मंडळी, छान असं मी आपणास मटणाची रेसिपी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.